नमस्कार काव्य रसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, कालच आपण कविता ऐकली, त्यावेळी पुन्हा आपली भेट 26 तारखेला असं मी बोललो होतो. पण काल रात्री सुधीर जोशी, शिवसेना नेते सुधीर भाऊ यांचं निधन झाल्याची बातमी ऐकली दूरदर्शनवर. आणि तेव्हाची त्यांची जी कामं होती, त्यांची एकूणच प्रतिमा, त्यांचं वागणं, त्यांचं सालस, निस्वार्थी हे रूप, आणि त्यांनी स्थानीय लोकाधिकार समिती स्थापन करून मराठी तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे म्हणून केलेले प्रयत्न, आणि बँका, वित्तीय संस्था, काही खाजगी कार्यालय याच्यात मराठी वाढलेला टक्का, आणि त्यांचं एक निष्ठा बाळासाहेबांवरची किंवा शिवसेनेवरची. अर्थात हे आता सध्या ते 20-22 वर्ष सक्रिय नव्हते राजकारणात त्यांचा अपघात झाल्यापासून. पण तेव्हाची माणसं, अर्थात शिवसेनेतलीच नाही तर आता एकूणच सगळ्याच पक्षातली, आता जो स्वार्थ आला आहे ती असं एक कुठेतरी मनात विचार आला आणि मग ह्या कवितेचा जन्म झाला. आणि म्हणून मी ही कविता आज तुमच्यासमोर सादर करतो आहे. आपण मागची जास्त नको पण 2-3 वर्ष बघतो आहे, रोज नवीन प्रकरण घेऊन सतत नेते चॅनलला काय ना काय सांगत असतात. म्हणजे अगदी ती उथळगिरी वाटते, उथळ नेते वाटतात, नेते परिपक्व वाटतच नाहीत. आता कालचे सुधीर भाऊ हे खूप कमी बोलणारे होते, त्यांचं काम बोलत होतं. म्हणून तर आता इतक्या वर्षानंतर मला ते गेल्यानंतर आठवण, त्यांचं सगळं काम आठवलं नाही, ही माझ्याकडून कविता झाली. अगदी दूर नाही पण 2 वर्षापूर्वीपर्यंत आपण बघितलं तर तो नट, काय त्याचं नाव, आत्महत्या केली की सुशांत सिंग आत्महत्या केली की खून झाला आहे हे अजून माहिती नाही. पण 2 वर्षापूर्वी तुम्हाला आठवत असेल 24 तास सुशांत सिंग टी व्हीवर असायचा. सुशांत सिंग आणि ते कोण काय जी काय प्रकरणं असतील ती. नंतर हे चॅनलवाले पण त्याचा पाठपुरावा करत नाही, काय झालं ते कळत नाही. पण नेते आपलं लक्ष वेधायला रोज एक प्रकरण काढतात आणि आरोप प्रत्यारोप करतात. आरोप प्रत्यारोप करणं हे तर नेत्यांचं कामच आहे, हे पूर्वीही होत होतं. पण आता त्याची पातळी इतकी घसरली आहे की अगदीच म्हणजे उथळ झालेत नेते. कोण काय बोलतो, कोणी काय बोलावायचं काही संकेत नाही, याचे काही नियम नाही, आणि त्याची काही लाजलज्जा पण नाही, काय वाटतच नाही. हा याची प्रकरणं काढणार, तो जेलमध्ये जाणार, हा जेलमध्ये सडणार, हेच सतत चालू असतं आणि ते काही बरोबर नाही. तर त्यावरून ही कविता आहे. बरं, हे सगळे भांडतात, पण जेव्हा लोकसभेत किंवा विधानसभेत त्यांचे वेतन, पेन्शन किंवा एखादा मोठा काही काम असेल, कार्य असेल, तर ते त्याचं टेंडर सगळं पास करायला सगळे एकत्र होतात त्याच्यात कमिशन खायला. आणि जी मोठी कामं असतात ती वर्षानुवर्ष रखडवून 100 कोटीचं काम 1000 कोटीवर नेतात जास्त पैसे मिळवायला. तेव्हा ते एकत्र होतात पगार वाढवायला, पेन्शन वाढवायला. हे आपण बघतो. म्हणजे जी नाटक असतं. आमचे आताही गावी आहेत ते शिक्षक, माझे हयात आहेत, कोळंबकर मास्तर म्हणून, कोळंबकर गुरुजी आमचे वर्गातले, शाळेतले, मराठी शाळेतले. ते एक गंमत सांगायचे, एक उदाहरण द्यायचे. म्हणजे ते कुठे जातीचा उल्लेख नाही, पण हे जे खेळ करून दाखवणारे असतात डोंगर रस्त्यावर वगैरे, त्यांचं विंचवारचं बिराड असतं, विंचवारचं बिराड, आणि ते गावोगाव जातात. प्रत्येक गावात संध्याकाळी एकत्र जमले की मग जेवण करायचं असतं, मग इंधन नसतं. आता ह्याच्यात फरक पडला असेल माहिती नाही, पण तेव्हाची 50 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर ते काय करतात, सगळं दुकानात सामान आणतात, पण विस्तव करायला इंधन नसतं. मग ते दारू तर पिलेलेच असतात. मग त्यांचं ते सुरू होतं एकमेकाबरोबर भांडण. आणि बघायला ती माणसं जमतात, गावातली वाडीतली माणसं जमतात. मग त्यांच्याच समोर कोणाच्या तरी कुंपणाचे लाकडं, मोठी खुंट वगैरे असे खिचून काढतात आणि एकमेकाच्या अंगावर धावत जातात. मारत नाहीत एकमेकांना, फक्त धावत जातात. मग एकाने एक खुंट घेतलं, एक लाकूड घेतलं मोठं, तर दुसरा जाऊन काढतो लाकूड, घेतो ओढून. मग त्यांच्या बायका असतात ते काढून घेतात वगैरे. मग ते परत जोरात भांडण सुरू होतं. मग ते परत एखादं लाकूड आणतात जोरात, खेचत जाऊन, धावत जाऊन. ते रागात असतात आणि त्यांचं भांडण असतं म्हणून ते कुंपणवाले बघतात, आपल्या कुंपण तोडतात आणि ते लाकूड घेतात, तरी पण ते बोलत नाहीत. आणि असा अर्धा तास गोंधळ घातल्यानंतर माणसं पांगतात, भांडण थांबतं आणि मग त्या लाकडावर त्यांचं जेवण बनतं. तसंच नेत्यांचं आहे. हे सगळे फक्त दिखावा करतात, भांडण करतात, नाटक करतात आणि खायची वेळ आली की एकत्र होतात. तर त्यावर ही कविता आहे. आणि खाली सुधीर भाऊ गेल्यामुळे अचानक सुचली
ती लिहिली आणि आज मी सादर करतो आहे. कवितेचे शीर्षक आहे ढिगाऱ्याखालचे मरण. हा तुरुंगात जाणार तो जेलमध्ये सडणार. हा तुरुंगात जाणार तो जेलमध्ये सडणार. तुम्ही रोज पुड्या सोडणार आणि आम्ही रोज गणणार. हा तुरुंगात जाणार तो जेलमध्ये सडणार. तुम्ही रोज पुड्या सोडणार आणि आम्ही रोज गणणार. एकमेकांच्या मालमत्तेची बेहिशोबी संपत्तीची एकमेकांच्या मालमत्तेची बेहिशोबी संपत्तीची यादी वाचून दाखवणार. एकमेकांच्या मालमत्तेची बेहिशोबी संपत्तीची यादी वाचून दाखवणार. दुसरा ती झिडकारणार. त्यावरून आम्ही भांडणार. सोशल मीडियावर त्यावरून आम्ही भांडणार. चर्चावाद विकोपाला जाणार. पुन्हा नवीन प्रकरण काढून तुम्ही त्यावर रण पेटवणार. आधीचे सारे आरोप हवेत विरणार. बेहिशोबी माल वाढतच जाणार नेत्यांचा. आधीचे आरोप हवेत विरणार. बेहिशोबी माल वाढतच जाणार. दोन बेईमानी पुन्हा एकत्र येणार. मिळेल ते वाटून खाणार. तुमची पैशाची भूक नाही भागणार नेत्यांची. तुमची पैशाची भूक नाही भागणार. पोट तुमचे कधीच नाही भरणार. तुमची पैशाची भूक नाही मिटणार. पोट तुमचे कधीच नाही भरणार. कमिशन वेतन पेन्शन वाढीसाठी गळ्यात गळे घालून एक होणार. कमिशन वेतन पेन्शन वाढीसाठी गळ्यात गळे घालून एक होणार. तुम्ही आलिशान वाहनात फिरणार. आम्ही ट्रेनमध्ये गर्दीत चिरडणार. तुमचे बंगले देश विदेशात वाढणार. आम्ही पुनर्वसनासाठी खेटे मारणार. आरोप तुमचे सुरूच राहणार. कारवाई कोणावर नाही होणार. आम्ही झिंदाबादचे नारे देता एक दिवस ढिगाऱ्याखाली मारणार. तर बघा ना, कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल किंवा आणखीन काय अधिकृत बांधकामे आहेत, अनधिकृत बांधकामे आहेत, त्यांचं परत ते नवीन बांधकामं होणार आहेत. हे सगळं चालूच आहे. दर 2-4 महिन्याने ऐकता येतं याच्यात प्रगती झाली, हे काम पदपथावर आहे, हे काम होणार आहे. होत काही नाही आहे. इथलं भूमिपूजन झालं, तिथलं भूमिपूजन झालं, पण करत काय नाही, होतच नाही काय. आणि मग दर पावसाळ्यात त्या इमारती कोसळतात, ढिगाऱ्याखाली माणसं मारतात आणि तो परत प्रश्न ऐरणीवर येतो. पण ते तसंच घडत राहतं. तर ही कविता मित्रांनो आवडली, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमचे अनुभव काय असतील ते लिहा. आपल्या मित्रमंडळींना पाठवा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो करा. आणि परत आता आपण 26 तारीखला तात्याराव यांच्या बलिदाना दिवशी, आत्मार्पणा दिवशी सावरकरांच्या पुन्हा भेटू. धन्यवाद.